हॅलो फ्रेंड्स, मी संदीप बागायतकर आणि स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. सध्याच्या डिजिटल युगामध्ये कुठलीही माहिती तुम्हाला पटकन मिळते, याचं कारण गुगल. पण काही विषयांवरची माहिती ती सुद्धा मराठीमध्ये मिळवणं गुगलला कधी कधी कठीण जातं. म्हणूनच माझा प्रयत्न आहे की विविध विषयांवरची माहिती ट्युटोरियलच्या स्वरूपात तुमच्यासमोर मांडावी. तुमच्या रोजच्या आयुष्यातील गोष्टी असतील किंवा अभ्यासाचा विषय असेल, कुठलीही गोष्ट नीट समजावी हा माझा नेहमी प्रयत्न असणार. आणि यामध्ये तुमचंही सहकार्य हवं. व्हिडिओ जर आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजेच असे व्हिडिओ बनवायला मला नक्कीच उत्साह आहे. तर आता वेळ न घालवता वळूया आपण आपल्या विषयाकडे. आजचा विषय आहे 12वीचा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी. 12वीच्या आर्ट्स, सायन्स, कॉमर्स कुठल्याही विद्यार्थ्यांसाठी हा खूप महत्त्वाचा विषय आहे. तुम्ही जर नीट अभ्यास केलात तर तुमच्या ओव्हरऑल टक्केवारीमध्ये नक्कीच या विषयामुळे वाढ होते. नुसताच अभ्यासक्रम म्हणून का हा विषय खूप चांगला आहे, तुम्ही नुसता जरी हा विषय पाहिला तरी सुद्धा तुमच्यासाठी तो एक प्लस पॉईंटच आहे. या विषयामधील एक महत्त्वाचा टप्पा तो म्हणजे स्किल ओरिएंटेड प्रॅक्टिकल्स, SOPs. या SOPचा उद्देश हाच आहे, तुम्ही जे काही शिकला ते तुम्हाला प्रॅक्टिकली कशाप्रकारे अप्लाय करता येते. आणि आज आपण बघणार आहोत ॲडव्हान्स वेब डिझायनिंग ह्या टॉपिकवरील एक SOP, हाऊ टू क्रिएट वेबसाईट युजिंग HTML5. तर बघूया मग ही SOP कशाप्रकारे करायची आहे ते. स्किल ओरिएंटेड प्रॅक्टिकल्स हा एक अतिशय महत्त्वाचा विषय आहे 12वीच्या दृष्टीने. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेलच की आपल्याला प्रॅक्टिकल्सला 20 मार्क असतात. जर तुम्ही SOP चांगल्या पद्धतीने सोडवू शकला तर तुम्हाला नक्कीच ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त मार्क्स मिळू शकतील. आपण आज बघणार आहोत इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी या विषयामधील ॲडव्हान्स्ड वेब डिझायनिंग या टॉपिकसाठीची SOP, दॅट इज SOP1. चला तर मग बघूया ही SOP1 कशाप्रकारे सोडवायची आहे ती. SOPला सुरुवात करण्यापूर्वी थोड्याशा पूर्वतयारीची आवश्यकता आहे. अगदी पूर्वतयारी नाही म्हणा, पण काही गोष्टी आपल्याला लागतील, जसं एखादा चांगलासा कोड एडिटर. मी इथे व्हिज्युअल स्टुडिओ कोड वापरणार आहे. तुम्ही कुठलाही कोड एडिटर वापरू शकता. तुम्हाला वेबवरती सर्च केल्यावर सबलाईम टेक्स्ट, नोटपॅड++ यासारखे चांगले प्रोग्रामही मिळतील की जे पूर्णपणे फ्री आहेत, जे तुम्ही वापरू शकता. अगदी काहीच जरी मिळालं नाही तरी विंडोजवरचा नोटपॅड हा प्रोग्रामसुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीने कोड टाईप करण्यासाठी मदत करू शकतो. नंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही SOP सोडवण्यापूर्वी तुम्हाला HTML आणि CSS याबद्दल माहिती असणं अपेक्षित आहे. जरी माहिती नसेल तरी काही हरकत नाही आहे. मी अतिशय साध्या सोप्या भाषेमध्ये तुम्हाला समजवायचा प्रयत्न करतोय. छोटे मोठे HTMLचे टॅग्स आहेत, CSS प्रॉपर्टीज आहेत, ज्या तुमच्या सहज लक्षात येतील. त्यातूनही काही अडचण असल्यास लवकरच मी ह्या विषयांवरचे सुद्धा काही व्हिडिओ पब्लिश करणार आहेत, ते तुम्ही पाहू शकता किंवा तुम्ही केव्हाही मला प्रश्न विचारू शकता. ठीक आहे, चला तर मग आपण सुरुवात करूया आपल्या SOPला. ॲडव्हान्स वेब डिझायनिंगवरची ही SOP1 काय ते आपण बघूया. क्रिएशन ऑफ वेबसाईट युजिंग HTML5. क्रिएट अ वेबसाईट युजिंग HTML5 अँड CSS युजिंग एनी 4 CSS प्रॉपर्टीज. म्हणजेच आपल्याला एक वेबसाईट बनवायची आहे ज्यामध्ये आपण HTML5चा वापर करणार आहोत, त्याप्रमाणे CSSचाही वापर करणार आहोत आणि त्यामध्ये आपल्याला किमान 4 तरी CSSच्या प्रॉपर्टीज वापरायच्या. Write a code for 2 separate pages having different file names such as first page as index.html and second page as page2.html. म्हणजेच आपल्याला यामध्ये 2 सेपरेट पेजेस बनवायची आहे. पहिलं पेज ज्याचं नाव असेल index.html आणि सेकंड पेज आपल्याला बनवायचं आहे. यूज एनी थीम सच ॲज कॉलेज प्रोफाईल और कंपनी प्रोफाईल एटसेट्रा. आपल्याला कुठल्याही विषयावरती, त्यांनी जे काही 2 विषय दिले आहेत, एकतर कॉलेज किंवा कंपनी, याच्यावरती या बेसिसवरती आपल्याला वेबसाईट बनवायची आहे. एव्हरी पेज मस्ट कंटेन प्रॉपर मेटा इन्फॉर्मेशन अँड डिझाईन वेब पेज ॲज फॉलोज. म्हणजेच प्रत्येक पेजमध्ये आपल्याला प्रॉपर मेटा इन्फॉर्मेशन म्हणजेच मेटा टॅग्स वापरायचे आहेत आणि पुढील सूचनांप्रमाणे आपल्याला वेब पेज बनवायचं आहे. आता हे पेज बनवायच्या अजून काही सूचना दिल्या, स्पेसिफिक सूचना त्या काय ते आपण बघूया. फर्स्ट वन, द इंडेक्स पेज मस्ट कंटेन अ हेडिंग विच इज हायेस्ट अमंग द अदर टेक्स्ट ऑफ पेजेस अँड मस्ट बी ॲट द सेंटर ऑफ द पेज. म्हणजेच ह्या पेजला, फर्स्ट पेजला, इंडेक्स पेजला एक हेडिंग पाहिजे आणि इतर सगळ्या टेक्स्टपेक्षा ते मोठं पाहिजे, त्याशिवाय ते सेंटरला असलं पाहिजे. देअर मस्ट बी अ पॅराग्राफ विच इंट्रोड्युसेस जनरल इन्फॉर्मेशन अबाउट द थीम. म्हणजे एक पॅराग्राफ असला पाहिजे की जी तुम्ही थीम निवडली, म्हणजे कॉलेज असेल किंवा कंपनी असेल, त्या संदर्भातली माहिती सांगणारा एक पॅराग्राफ त्याच्यामध्ये असला पाहिजे. मस्ट हॅव ॲटलीस्ट 3 फिजिकल स्टाईल टॅग्स अँड 1 इमेज विथ अल्टरनेट टेक्स्ट. म्हणजेच तुम्हाला 3 फिजिकल स्टाईल टॅग्स टाकायचे आहेत
त्याचप्रमाणे एक इमेजही ठेवायची आहे की जिला अल्टरनेट टेक्स्ट असेल. अल्टरनेट टेक्स्ट माहिती असेल तुम्हाला. जर इमेज स्क्रीनवर दिसली नाही तर त्याऐवजी आपण जे काही टेक्स्ट दाखवतो त्याला आपण अल्टरनेट टेक्स्ट म्हणतो. दिस पेज मस्ट बी कनेक्टेड टू अदर 2 पेजेस विथ प्रॉपर नॅव्हिगेशनल लिंक्स. म्हणजेच हे पेज दुसऱ्या पेजशी कनेक्टेड असायला पाहिजे, प्रॉपर त्याच्यासाठीच्या नॅव्हिगेशनल लिंक्स असायला पाहिजे. ओके. दुसरी सूचना, द सेकंड पेज मस्ट कंटेन द फीडबॅक ऑर एनरोलमेंट फॉर्म रिलेटेड विथ द थीम चोजन विथ फीचर्स ऑफ HTML5. म्हणजे सेकंड पेजवरती एकतर फीडबॅक फॉर्म पाहिजे किंवा एनरोलमेंट फॉर्म पाहिजे, जी काही तुम्ही थीम निवडलेली आहे ती कॉलेज किंवा कंपनी त्याप्रमाणे, आणि त्याच्यामध्ये HTML5 चे फीचर्स असायला पाहिजे. द फॉर्म मस्ट कंटेन टेक्स्ट एलिमेंट अँड ईमेल ॲड्रेस ऑफ द कंपनी ऑर पर्सन इन्क्लूड द सबमिट बटन. म्हणजेच काय, फॉर्ममध्ये एखादा टेक्स्ट एलिमेंट असायलाच पाहिजे, त्याशिवाय ईमेल ॲड्रेसही असायला पाहिजे कंपनीसाठीचा किंवा पर्सनसाठीचा. त्याचप्रमाणे तुम्हाला एक सबमिट बटनही टाकायचं. ओके. तर या प्रकारे आपल्याला ही वेबसाईट बनवायची आहे की ज्याच्यामध्ये 2 पेजेस आहेत. पहिल्या पेजवरती माहिती असेल की ज्यामध्ये त्या थीमबद्दल म्हणजेच कॉलेजबद्दल किंवा कंपनीबद्दलची माहिती आपण देणार आहोत, पॅराग्राफ्स आणि इतर सगळे डिटेल्स त्याच्यामध्ये. सेकंड पेज आहे, त्याच्यामध्ये फॉर्म आहे की ज्या फॉर्ममध्ये आपण माहिती एक्सेप्ट करणार आहोत. आयदर इट कॅन बी अ फीडबॅक फॉर्म ऑर सॉर्ट ऑफ एनरोलमेंट फॉर्म. तर या प्रकारे आपल्याला ही वेबसाईट बनवायची आहे. SOPच्या कामाला सुरुवात करण्यापूर्वी आपली फायनल वेबसाईट कशी दिसणार आहे याची एक छोटीशी झलक मी तुम्हाला दाखवतो. मी अगोदरच ती साईट बनवलेली आहे. ही आहे आपली वेबसाईट. बघू शकता तुम्ही. त्यावरती हेडिंग आहे माय कॉलेज, त्यानंतर इमेज आहे, त्यानंतर इथे टेक्स्ट तुम्हाला दिसतंय, पॅराग्राफ्स, हेडिंग्स काय दिसत आहेत. त्याचप्रमाणे इथे लिंकही आहे दुसऱ्या पेजसाठीची. इथे टेक्स्ट मी काही रँडम टेक्स्ट टाकलेला आहे वेळ वाचवायला, मात्र तुम्ही तिथे काहीतरी अर्थपूर्ण टेक्स्ट लिहायचं आहे. ओके. त्यानंतर या लिंकवरती मी क्लिक करतो. इथे तुम्ही बघू शकता हे दुसरं पेज ओपन झालेलं आहे. फीडबॅक फॉर्म हेडिंग दिलेलं आहे, त्याच्यामध्ये 2 फील्ड्स आपण पाहतोय, नेम आणि ईमेल आयडी. अजूनही फील्ड्स आपण देऊ शकतो पण एवढी पुरेशी आहेत सध्या आपल्या प्रॅक्टिकल्सपुरती. त्यानंतर सबमिट बटन इथे दिलेलं आहे आणि त्याचप्रमाणे पुन्हा मागच्याच म्हणजेच होम पेजला जाण्यासाठीची इथे लिंक दिलेली आहे. इथे एक तुम्हाला गंमत दाखवतो. तुम्ही बघू शकता इथे सबमिट बटनवर क्लिक केल्यावर वॉर्निंग आलेली आहे, प्लीज फिल आउट द फील्ड. हे एक HTML5चा ॲडव्हान्स फीचर आहे की ज्यामुळे जर आपण आवश्यक फील्डमध्ये माहिती भरली नाही आणि फॉर्म सबमिट करायला गेलो तर त्याप्रमाणे आपल्याला वॉर्निंग मेसेज येतो. ओके. तर याप्रमाणे आपण आता होम लिंकवर क्लिक करूया. हे होम पेज आपलं ओपन झालेलं आहे. अशी आपल्याला वेबसाईट बनवायची आहे की ज्यामध्ये 2 पेजेस आहेत आणि ती इंटरलिंक आहे. ओके. तर या प्रकारे आपली ही वेबसाईट आपण बनवणार आहोत अशाच पद्धतीची. ठीक आहे. चला तर मग लागूया कामाला. सगळ्यात आधी आपण एक फोल्डर बनवूया की ज्यामध्ये आपण आपल्या प्रोजेक्टच्या फाईल्स सेव्ह करणार आहोत. डेस्कटॉपवरतीच मी फोल्डर बनवतो. त्याला नाव देतो SOP1. आता या आपल्या वेबपेजसाठी आपल्याला एक इमेज पण लागणार आहे, ती मी अगोदरच कॉपी करून ठेवली आहे. ती इमेज मी या फोल्डरमध्ये टाकतो. ओके. आता यानंतर आपण VS कोड ओपन करूया. व्हिज्युअल स्टुडिओ कोड ओपन झाला आहे. आपण आता याच्यामध्ये आपला फोल्डर ओपन करूया. SOP1. ओके. तर या प्रकारे हा फोल्डर आपल्यासमोर ओपन झाला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आपली फाईल दिसते, इमेज फाईल. आता आपल्याला या प्रोजेक्टसाठी यामध्ये 2 फाईल्स बनवायच्या आहेत. एक म्हणजे index.html, त्याचप्रमाणे form.html. त्या 2 फाईल्स आपण बनवूया. ते मी क्लिक करतो. ओके. ही एक फाईल झाली. अजून एक फाईल बनवूया. तर या प्रकारे आपण 2 फाईल्स बनवलेल्या आहेत आपल्या प्रोजेक्टसाठी की ज्या आपण आपल्या प्रोजेक्टमध्ये आपली वेबपेज बनवण्यासाठी आपण वापरणार आहोत. स्पेसिफिक कोड एडिटर्स वापरण्याचा फायदा आपल्याला हाच आहे की आपला टायपिंगचा वेळ वाचतो. वेगवेगळ्या प्रकारचे शॉर्टकट्स असतात, त्यामुळे आपण पटापट आपला कोड टाईप करू शकतो. आता हेच बघा, आपण फाईल सिलेक्ट करूया index.html. यामध्ये एक्सक्लेमेशन मार्क टाईप करतो आणि टॅब की प्रेस करतो. हे बघा आपल्यासमोर लगेच साचा आला आहे. हा बेअरबोन स्ट्रक्चर आहे हे HTMLचं की ज्यामध्ये आपल्याला आवश्यक तेवढेच फक्त टॅग टाकायचं आणि पूर्णपणे HTMLचं पेज स्ट्रक्चर सहित आपल्यासमोर आलेलं आहे. ओके. इट इज कॉल्ड ॲज बॉयलर प्लेट फॉर HTML. ह्याला बॉयलर प्लेट का म्हणतात ह्याचा पण एक रंजक इतिहास आहे. सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळेस प्रेस आपले कॉलम्स वगैरे जे काय असतात प्रिंटिंग करण्यासाठीचे म्हणजे जे कॉलम्स असतात टेक्स्ट आहेत त्यासाठी ते मेटल प्लेट्स वापरायचे आणि त्या मेटल प्लेट्स ज्या होत्या त्या काळी असणाऱ्या बॉयलरच्या प्लेट्स सारख्याच दिसायच्या आणि त्यामुळे त्यांना सुद्धा नाव पडलं बॉयलर प्लेट्स.
आता आपण हे बॉयलर प्लेट वापरतोय, हा आपला 7चा आहे आणि हा बॉयलर प्लेट कशामुळे आपल्यासमोर आला आहे, तर M8 हे एक प्लगइन आहे की जे वेगवेगळ्या टेक्स्ट एडिटर्समध्ये वापरता येऊ शकतं, की ज्याच्यामुळे हे शक्य होतं. VS कोडमध्ये हे इनबिल्ट आहे, त्यामुळे आपल्याला हे वापरता आलेलं आहे. ठीक आहे. आता या फाईलमध्ये आपण पुढे काम करूया. आपण बघू शकतो की आपल्याला मेटा टॅगची आवश्यकता आहे, ते यामध्ये इनबिल्ट आलेलेच आहेत. तरी पण आपण काही मेटा टॅग्स याच्यामध्ये ॲड करूया. फॉर एक्झाम्पल मेटा डिस्क्रिप्शन आपण सिलेक्ट करूया. ओके, इथे बघा ऑटोमॅटिकली आलेलं आहे. मेटा डिस्क्रिप्शनमध्ये आपण टाकू शकतो इन्फॉर्मेशन अबाउट द कॉलेज. अजून एखादा मेटा टॅग टाकूया हवं तर. कीवर्ड्समध्ये आपल्याला कॉलेज टाकता येऊ शकेल, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी टाकता येऊ शकेल, कोर्सेस या प्रकारे टाकता येऊ शकतं. आता मेटा टॅग काय करतात, तर ज्यावेळेस सर्च इंजिन क्रॉलिंग करत असतात त्यावेळेला एखाद्या वेब पेजबद्दलची माहिती जी आहे ती या पद्धतीने वेब पेजला कळू शकते किंवा वेब क्रॉलरला कळू शकते, सर्च इंजिनला कळू शकते, की जेणेकरून तुमचा पेज शोधायला मदत होते. त्यानंतर आपण डॉक्युमेंट टाईपमध्ये पर्टिक्युलर जे टायटल आहे ते आपण टाईप करू. जिथे आता डॉक्युमेंट आहे त्या ठिकाणी आपण चेंज केलं ते टाकूया माय कॉलेज. ओके, यानंतर आपल्याला काय सांगितलेलं आहे, एक आपल्याला मेन हेडिंग बनवायचं आहे. ते हेडिंग टाकण्यासाठी मी H1 टॅग देतो आणि त्याच्यामध्ये माय कॉलेज हे टाईप करतो. हे सेंटर असायला हवं आहे टेक्स्ट, म्हणून त्याला मी अलाइन सेंटर करतो. या प्रकारे आपलं हेडिंग झालेलं आहे. सगळ्यात मोठं टेक्स्ट हे असायला पाहिजे. आपण पुन्हा एकदा बघूया हवं तर. The index page must contain a heading which is highest among other text on pages and must be at the center of the page. ओके, म्हणजे या प्रकारे आपण हे केलेलं आहे. यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक इमेज ॲड करायची आहे. त्यासाठी आपण वापरूया इमेज टॅग. इमेज टॅग वापरताना आपल्याला त्याच्यामध्ये काही ॲट्रिब्यूट्स द्यायला हवे. त्यापैकी महत्त्वाचा पहिला ॲट्रिब्यूट तो आहे सोर्स, म्हणजेच ती फाईल कुठे आहे ते. आता आपण पाहू शकता की आपली जी काही फाईल आहे ती आपल्याच करंट फोल्डरमध्ये आहे, त्यामुळे त्याला वेगळा पाथ द्यायची गरज नाही. त्यामुळे फक्त फाईलचं नाव टाकून चालेल. सो आय एम गिव्हिंग इट्स नेम college.jpg. त्यानंतर आपल्याला त्यासाठी अल्टरनेट टेक्स्ट द्यायचं आहे. म्हणजे जर ती इमेज दिसली नाही काही कारणास्तव, तर त्यासाठी तिथे काय दिसायला हवं इमेज ऐवजी ते आपण तिथे देऊ शकतो. माय कॉलेज इमेज, म्हणजे जर टेक्स्ट इमेज जर दिसली नाही तर या प्रकारे माय कॉलेज इमेज असं टेक्स्ट समोर स्क्रीनवर दिसणार आहे. ह्याच्यानंतर काय करायचं ते बघूया. देअर मस्ट बी अ पॅराग्राफ विच इंट्रोड्युसेस जनरल इन्फॉर्मेशन अबाउट द थीम चोजन. ओके, म्हणजेच जी काय थीम निवडलेली आहे त्या संदर्भात माहिती आपल्याला त्याच्यामध्ये टाकायची आहे. आणि त्याच्यानंतर 3 फिजिकल स्टाईल टॅग्स आपल्याला वापरायचे आहेत. इमेज विथ अल्टरनेट टेक्स्ट ऑलरेडी आपण इमेज टाकलेली आहे. ओके, दिस पेज मस्ट बी कनेक्टेड टू अदर 2 पेजेस विथ प्रॉपर इंडिव्हिज्युअल और नॅव्हिगेशनल लिंक्स. म्हणजे ह्या प्रकारे नॅव्हिगेशनल लिंक पण आपल्या याच्यामध्ये टाकायचे आहेत. म्हणजे आपलं काम काय बाकी राहिलं आहे, आपण हेडिंग टाकलेलं आहे, इमेज टाकलेली आहे, त्याला अल्टरनेट टेक्स्ट पण दिलेला आहे. आता आपल्याला पॅराग्राफ टाकायचं आहे, त्यांना फिजिकल स्टायलिंग करायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला दुसऱ्या पेजच्या कनेक्शनसाठी एक लिंक टाकायची. ठीक आहे, आपण वळूया त्याकडे. आता आपल्याला एक पॅराग्राफ टाकायचं आहे, त्यासाठी आपण पी टॅग यूज करूया. पॅराग्राफ. आता याच्यामध्ये एक अजून बघा एक शॉर्टकट लोरेम फक्त टाईप करतोय. इथे मला एक पॅराग्राफ आलेला दिसतोय. हे जनरल एक सॅम्पल टेक्स्ट आहे. ओके, तुम्ही मात्र काहीतरी महत्त्वपूर्ण किंवा माहितीपूर्ण अर्थपूर्ण माहिती तिथे टाकायची आहे. आता याच्यानंतर परत आपल्याला काय करता येऊ शकतं याच्यामध्ये, की हे जे काही टेक्स्ट आहे किंवा हा जो काही पॅराग्राफ आहे तो मला समजा बोल्ड द्यायचा आहे, तर मी बोल्ड देऊ शकतो किंवा त्याला इतरही काही चेंजेस देता येऊ शकतात. ठीक आहे, मी याच्यामध्ये फक्त हे एक हेडिंगसारखं ठेवतो. याच्यामध्ये हे घालवतो. इथे ह्याला मी फिजिकल स्टाईल टॅग म्हणून बी टाकतो. बी टॅग आय कॅन यूज. ओके, म्हणजे हे टेक्स्ट आता इथे बोल्ड झालं. पॅराग्राफ जो काय आहे तो. त्याच्यानंतर अजून एक पॅराग्राफ आपण टाकूया इथे. बी टॅग मी यूज करतो. पुन्हा एकदा
लॉरेम हे सॅम्पल टेक्स्ट त्याच्यामध्ये आलेला आहे. ओके, वाटलं तर अजून एखादा पॅराग्राफ टाकूया आपण. 2-3 पॅराग्राफ त्यांनी म्हटलेले आहेत. पी टॅग इथे पुन्हा एकदा मी लॉरेम टाईप करतो टेक्स्टसाठी. मग आलेलं दिसेल पॅराग्राफ. या पहिल्या लाईनला थोडं मी बोल्ड करतो पुन्हा एकदा बी टॅग वापरून. यानंतर इथे एक ब्रेक टॅग ऑटो कम्प्लीटमुळे त्याने ऑटोमॅटिकली पॅराग्राफ क्लोजिंगचा टॅग दाखवला आहे, पण आपल्याला नको आहे. इथे ब्रेक टाकलेला आहे मी. यानंतर टेक्स्ट इटॅलिसाइज करायला मी इथे एम टॅग वापरतो. एवढं टेक्स्ट आपण करूया इटॅलिसाइज. ओके, त्याने ऑटोमॅटिकली क्लोज केलेलं आहे. त्या प्रकारे आपण पॅराग्राफ तयार केले आहेत. 3 पॅराग्राफ आहेत, 1, 2 आणि 3. यानंतर आपल्याला पुढच्या पेजसाठी एक लिंक टाकायची आहे, ती आपण टाकूया. एक आपण छोटंसं ब्रेक पण देऊया याच्यामध्ये, जरा सेपरेशन दिसेल. बी टॅग. यानंतर आपल्याला लिंकसाठी ए टॅग वापरायचा आहे. ओके, याच्यामध्ये आपल्याला इथे पण दिसत आहे गोष्टी वापरतो. याच्यामध्ये आपल्याला लिंक द्यायची आहे कुठल्या पेजसाठी आपण देणार आहोत ती. आपलं पेज आहे हे form.html. एकाच लोकेशनला असल्यामुळे आपल्याला काही वेगळं द्यायची काही गरज नाही. फक्त नाव टाईप करतो मी form.html. आणि ती लिंक काय असायला पाहिजे ते आपण मेन्शन करूया, दॅट इज फीडबॅक. सो दिस इज अवर पेज. यामध्ये आपण SOPच्या अपेक्षेप्रमाणे एक हेडिंग टाकलेलं आहे, H1 मोठं सगळ्यात, ते सेंटरला घेतलेलं आहे. एक इमेज टाकलेली आहे, अल्टरनेट टेक्स्ट दिलेला आहे, पॅराग्राफ आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण काय फिजिकल टॅग्स वापरलेले आहेत. BR टॅग आहे, बोल्ड टॅग आहे, एम्फसाइजसाठी वापरलेला आहे टॅग. या प्रकारे हे टॅग्स पण आपण याच्यामध्ये वापरलेले आहेत. या प्रकारे आपलं हे पेज, आपलं एक बेसिक पेज तयार झालेलं आहे. फाईल सेव्ह करतो. आता आपलं हे पेज कसं दिसतं ते आपण बघूया. ऑफकोर्स आता हे काय फारसं चांगलं दिसणार नाही, कारण अजून आपल्याला याच्यामध्ये CSS स्टायलिंग करायचं आहे. तरी पण बघूया की CSSमुळे किती फरक पडतोय तुमच्याही लक्षात येईल. ओके, तर मी ते काय करतोय, फाईलच्या नावावर जातो, राईट क्लिक करतोय, जस्ट कॉपिंग द पाथ, देन ओपनिंग द क्रोम ब्राउझर. ओके, पेस्टिंग द पाथ. हे बघा, या प्रकारे आपलं आता हे पेज समोर दिसतंय. हेडिंग आलं, इमेज आली आहे, टेक्स्ट आले आणि खाली लिंक. या प्रकारे आपलं इथे हे बेसिक स्ट्रक्चर किंवा बेसिक पेज झालं आहे विदाउट एनी सॉर्ट ऑफ CSS. पुन्हा एकदा आपल्या कोडकडे जाऊया. कॅस्केडिंग स्टाईल शीट्सच्या मदतीने आपण HTML पेजला जास्तीत जास्त चांगलं रूप देऊ शकतो, त्याला आकर्षक बनवू शकतो, इव्हन ॲनिमेशनसुद्धा देऊ शकतो. हे एक आपण कशा प्रकारे देऊ शकतो, त्यासाठी 2 पद्धती आहेत. एक तर इनलाईन स्टायलिंग, किंवा आपण वेगळी स्टाईलसाठीची फाईलही बनवू शकतो. आता आपण इथे बघणार आहोत की आपल्याला ॲक्च्युअल HTML पेजमध्येच स्टायलिंग द्यायचं आहे किंवा स्टाईल द्यायच्या आहेत CSSच्या. त्या आपण कशा द्यायच्या बघूया. त्यासाठी आपल्याला हेड टॅगच्या आतमध्ये स्टाईल टॅग ॲड करायला हवा. ओके, आय एम ॲडिंग दिस स्टाईल टॅग. या प्रकारे स्टाईल टॅग मी ॲड केला. त्याच्यानंतर आपल्याला ज्या एलिमेंटला इफेक्ट द्यायचा ते एलिमेंट आपल्याला सिलेक्ट करायला हवं. फॉर एक्झाम्पल इथे मी बॉडी हे एलिमेंट सिलेक्ट करतो. बॉडीला मला काय थोडंफार रंगसंगती, काय रंगरंगोटी काय करायचे किंवा काय थोडेफार चेंजेस द्यायचे, म्हणून मी आता बॉडी सिलेक्ट करतो. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये काही प्रॉपर्टीज मी आता ॲड करतोय. फॉर एक्झाम्पल बॉडीसाठी मार्जिन मी अरेंज करतोय. मार्जिन लेफ्ट 100 पिक्सेल्स. देन मार्जिन राईट. याच्यामध्ये बघा तुम्हाला समोर आलेल्या दिसतील गोष्टी 100 पिक्सेल्स. त्यानंतर पॅडिंग पण मी थोडंसं देतो याच्यामध्ये. ओके, पॅडिंग लेफ्ट
50 पिक्सेल्स. त्यानंतर बॅकग्राऊंड कलर आपण मला देता येऊ शकेल याच्यामध्ये. बॅकग्राऊंड कलर याच्यामध्ये तुम्हाला कलर्स कुठलाही देता येऊ शकतात. फॉर एक्झाम्पल मी ते ब्ल्यू सिलेक्ट केला, ते ब्ल्यू सिलेक्ट करता येऊ शकतो. याच्यामध्ये एक ॲडव्हान्टेज आहे बघा, मी या कलरवर क्लिक करतो आणि इथे मला हे कलर दिसतात. RGB हेक्स कोड किंवा काय कलर असेल त्याप्रमाणे मला देता येऊ शकतो. समजा RGB आहे, इथे मला ही ट्रान्सपरन्सी सिलेक्ट करता येऊ शकते. इट बिकम्स RGBA. या प्रकारे इथे मला कलर जो आहे तो चेंज करता येऊ शकतो. काय कलर तुम्हाला आपल्याला वरती तिथे दिसतो. ओके, फॉर एक्झाम्पल आता मी हा याच्यात लाईट कलर सिलेक्ट करूया. ओके, हा इथे सलग कलर आलेला आहे. किंवा या प्रकारे इथे किंवा आपला एक्झॅक्टली जो कलर आहे तो आहे 141, 150, 233 and 26.26 you can say. म्हणजे एक्झॅक्टली जे तुम्हाला मी डिस्प्ले दाखवला होता तो कलर असा आहे. त्याच्यानंतर आपल्या बॉडीमध्ये काही फॉन्ट आपण वापरलेला आहे स्पेसिफिक. त्यासाठी फॉन्ट फॅमिली. फॉन्ट फॅमिलीमध्ये मी वापरतोय सिगई. ओके, बघा किती सोपं जातं कोड एडिटर वापरत असल्यामुळे. तर ते सगळं टाईप करत बसायला लागलं असतं आपल्याला. फॉन्ट साईज म्हणजे डिफॉल्ट साईज होईल सगळ्या एलिमेंटसाठीची जी बॉडीची दिलेली असल्यामुळे. ओके, त्या प्रकारे आपण ह्या स्टाईल्स दिलेल्या आहेत आता बॉडीला. यामध्ये आपण काय काय बघितले, लेफ्ट राईट मार्जिन बघितले, पॅडिंग थोडं लेफ्टला दिलेलं आहे, बॅकग्राऊंड कलर घेतलेला आहे, फॉन्ट चेंज केलेला आहे जो डिफॉल्ट फॉन्ट होता त्याच्यापेक्षा. त्यानंतर फॉन्टची साईज आपण 16 केलेली आहे. हे पेज मी सेव्ह केलं आहे. जस्ट बघूया आपण आपलं पेज कसं दिसतंय ते. रिफ्रेश करतो. हे बघा या प्रकारे फरक पडलेला आहे मार्जिन्स आणि पॅडिंग्समुळे. टेक्स्टमध्ये फॉन्टमध्ये पण आपल्याला फरक पडलेला याच्यामध्ये दिसतो. ओके, आता याच्यानंतर पुढे आपल्याला थोडं चेंजेस करायचे ते म्हणजे इमेजेसमध्ये. आपण इमेजसाठी स्टाईल देऊया. इमेज टॅग मी वापरलं. बाय डिफॉल्ट इमेजेस आर इनलाईन ब्लॉक. जर तुम्हाला त्यांना काही चेंजेस करायचे असतील, अलाइनमेंट करायची असेल आपल्याला किंवा आणखी काही चेंजेस करायचे असतील तर आपल्याला त्यांना डिस्प्ले त्यांचा जो आहे तो ब्लॉक करायला हवा. म्हणून मी त्याची प्रॉपर्टी डिस्प्ले ही चेंज करतो, त्याला ब्लॉक करतो. ओके, त्याच्यानंतर मार्जिन त्याची आहे ती मी ऑटो ठेवतो जेणेकरून लेफ्ट आणि राईट मार्जिन त्याच्या सारख्या राहतील. सेव्ह करतो फाईल. पुन्हा एकदा आपण बघूया. हे आपलं इमेज जी आहे ती लेफ्टला आहे, आता बघा सेंटरला आली. ओके, त्या प्रकारे आपण चेंजेस केलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला खाली आपण ही लिंक दिलेली आहे. ओके, href फॉर्म HTML इथे पण तुम्ही बघू शकता दिसतंय. दॅट इज ओके, क्वाईट फाईन. हे तुम्हाला असंही चालू शकतं, पण अजून तुम्हाला काही करायची गरज नाही. एनिवे ह्याच्यामध्ये तुम्ही बऱ्यापैकी आपण बघू शकता CSS प्रॉपर्टीज वापरलेल्या आहेत. तरी पण जरा अजून छान दिसण्यासाठी आपण काही CSSच्या प्रॉपर्टीजही ॲड करू शकतो. लक्षात घ्या, दिस इज नॉट इन कंपल्शन. तुम्हाला जर वाटलं तुम्ही ॲड करू शकता. अदरवाईज आतापर्यंत जे काय केलेलं आहे दॅट इज मोर दॅन इनफ. मी जस्ट त्याच्यासाठी काही स्टाईल्स ॲड करतो अँकर टॅगला. ओके, ह्याला पण मी डिस्प्ले ब्लॉक, मार्जिन ऑटो करतो कारण आपल्याला सेंटरला आणायचं त्या लिंकला. विड्थ त्याची 100 पिक्सल ठेवूया, फार रुंद नको आपल्याला लिंक ती. त्यानंतर त्याचा आपण बॅकग्राऊंड कलर याच्यामध्ये एक आहे क्रिम्सन. ओके, दॅट इज गुड. तो देऊया. नाव देऊन पण तुम्ही कलर देऊ शकता त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर टेक्स्ट अलाइन त्याच्यामधलं आपण देऊया सेंटर. टेक्स्ट डेकोरेशन म्हणजे आपल्याला ज्या लिंक दिसतात ना खाली अंडरलाईन दिसते ती आपल्याला नको आहे, ती घालायला पण नन दिलं. त्याच्यानंतर पॅडिंग आतल्या टेक्स्टसाठी आतल्या बाजूने 10 पिक्सल देऊया, पुरेसा आहे. आणि टेक्स्टसाठी कलर आपण त्याच्यामध्ये बेज कलर देऊया.
ओके, तर या प्रकारे ह्या प्रॉपर्टीज आपण आता ह्याच्यासाठी दिलेल्या आहेत. तर हां येस, आणि त्याला बॉर्डर आपल्याला गोल द्यायला हवी आहे. मग ती गोल बॉर्डर देण्यासाठी एक आपण देऊ शकतो बॉर्डर रेडियस. ओके, विल गिव्ह इट 100 पिक्सेल्स. त्या प्रकारे आपण ह्या प्रॉपर्टीज आपण दिलेल्या आहेत. आता याच्यामध्ये सेव्ह करतो मी आणि पुन्हा एकदा आपलं पेज बघूया कसं दिसतंय. आता अशा प्रकारे दिसतंय. खाली आपण फक्त लिंकला चेंजेस केलेले आहेत. रिफ्रेश. तर या प्रकारे आपले पेज इथे या प्रकारे इथे चेंजेस झालेले दिसतात. ओके, आता फक्त आपलं काम बाकी काय राहिलेलं आहे की ह्या लिंकला क्लिक केल्यावर आपण ही लिंक दिलेलीच आहे. ऑफकोर्स त्या फॉर्म 2ला हे जाणारच आहे. आपण बघूया फीडबॅक. जे दिसतंय फॉर्म आपला जो आहे त्याच्यातून अजूनपर्यंत आपण काहीही टाकलेलं नाही आहे, त्याच्यामुळे इथे काही दिसत नाही, पण ते आपल्याला लवकरच काम करायचं आहे. त्यामुळे हे इंडेक्स पेज हे अशा पद्धतीने आपण पूर्ण केलेलं आहे. आता आपण वळूया आपल्या फॉर्मच्या पेजकडे. ते कसं बनवायचं ते एकदा बघून घेऊया. त्यांनी सांगितलं की सेकंड पेज मस्ट कंटेन द फीडबॅक ऑर एनरोलमेंट फॉर्म रिलेटेड विथ द थीम चोजन विथ फीचर्स ऑफ HTML5. The form must contain text element and email address of the company or person. Include the submit button. ओके, तर आपण कामाला सुरुवात करूया. फॉर्म HTML फाईल मी सिलेक्ट केलेली आहे. पुन्हा एकदा इमेजचा वापर. त्या प्रकारे आपली बॉयलर प्लेट आलेली आहे. इथे टायटल आपण देऊया फीडबॅक फॉर्म. त्यानंतर काय मेटा टॅग अजून आपण एकदा ॲड करूया. मेटा डिस्क्रिप्शन आपण देऊया फीडबॅक फॉर्म. त्यानंतर अजून एक मेटा टॅग कीवर्डसाठी. यामध्ये आपण कीवर्ड्स देऊया फीडबॅक, कॉलेज, स्टुडंट, इन्फॉर्मेशन वगैरे. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण वळूया आपल्या बॉडीकडे. बॉडीमध्ये इथे सुद्धा आपल्याला एक हेडिंग द्यायचं आहे. त्यासाठी मी H1 टॅग टाकतो. तिथे देऊया आपण फीडबॅक फॉर्म. हे हेडिंग सुद्धा सेंटर असायला पाहिजे, म्हणून मी ॲट्रिब्यूट ॲड करतोय अलाइन सेंटर. यानंतर आपल्याला फॉर्म ॲड करायचा आहे, पण त्यापूर्वी आपण काही ब्रेक टॅग टाकूया. एवढे 3 ब्रेक टॅग पुरेसे आहेत. त्याच्यानंतर आपण फॉर्म टॅग यूज करूया. ओके, याच्यामध्ये प्रॉपर्टीज आलेल्या आहेत बाय डिफॉल्ट. ॲक्शन म्हणजे कुठली फाईल काम करणार आहे ती. आता सध्या त्यामध्ये आपल्याला काय द्यायची काही गरज नाही आहे. फॉर्मचं नाव देऊया आपण होतं नेम फीडबॅक. त्याच्यानंतर फॉर्ममध्ये जे काही आपल्याला फील्ड्स टाकायची आहेत त्याच्यासाठी आपल्याला काही गोष्टी ॲड करायला लागतील. फॉर एक्झाम्पल लेबल देऊया. आपण 2 फील्ड ॲड करणार आहोत. त्यासाठी लेबल फॉर नेम या फील्डसाठीचं. इथे आपण लेबल देऊया नेम. त्याच्यानंतर त्याच्या खाली आपल्याला इनपुट फील्ड द्यायचं आहे. त्यासाठी आपण इथे एक PR टॅग देऊया. त्यानंतर आपल्याला इनपुट टॅग द्यायचा आहे. इनपुट टॅग आपल्याकडे द्यायचा आहे की आपल्याला त्याच्यामध्ये टेक्स्ट इनपुट घ्यायचं आहे, त्याप्रमाणे आपण देऊया. इनपुट टाईप टेक्स्ट इथे आलेला आहे. त्याच्यानंतर त्याला आपण नाव देऊया नेम असे नाव देऊया, कारण आपण मगाशी वरती मेन्शन केलं लेबलसाठी. त्याच्यानंतर तिथे काय दिसायला हवं आहे, म्हणजे युजरने काय टाईप करायचं आहे यासाठी काही आपण माहिती टाईप करू शकतो. त्यासाठी ॲट्रिब्यूट आहे प्लेस होल्डर. आपण तिथे देऊया टाईप युअर नेम हिअर.
त्याच्यानंतर एक कंपल्सरी ठेवायचं आपल्याला की युजरने याच्यामध्ये आपलं नाव द्यायलाच हवं आहे, म्हणून आपण ह्याला रिक्वायर्ड हे ॲड करून ठेवूया, जेणेकरून युजरने त्याच्यामध्ये माहिती भरल्याशिवाय पुढे त्याला काही करता येणारच नाही. ओके, याच्यानंतर आपण पुन्हा एकदा एक BR टॅग देऊन ठेवूया. जस्ट बघूया आपला फॉर्म आता कसा दिसतोय ते. हे मी सेव्ह करतो, राईट क्लिक करतो, कॉपी पाथची पण खरी काही गरज नाही आहे, पण ठीक आहे. या प्रकारे बघा आपला फीडबॅक फॉर्म आता इथे दिसतोय. फीडबॅक फॉर्म आहे. ओके, त्यानंतर आपण 3 ब्रेक दिल्यामुळे हे खाली आलं आहे फॉर्म. नेम हे आपण लेबल दिलेलं आहे. नंतर इथे इनपुट फील्ड आहे, त्याच्यामध्ये आपण टाईप युअर नेम हिअर याप्रमाणे इन्फॉर्मेशन प्लेस होल्डर आपण दिलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक्सेप्ट करायचं आहे ईमेल. ओके, ईमेलसाठी पण आपल्याला लेबल द्यायला हवं. लेबल आपण देऊया लेबल. त्याच्यामध्ये फॉरची गरज नाही आपल्याला, किंवा फॉर आपल्याला फील्ड देऊया, हरकत नाही. मग कशी दिलं ईमेल, इथे आपण टाईप करूया ईमेल ID युजरचं. त्याच्यानंतर पुन्हा एकदा एक ब्रेक देऊया खालच्या फील्डसाठी. इथे आपल्याला इनपुट टाईप टाकायचं आहे. आता इथे लक्षात घ्या की इनपुट टाईप जे आहे हे आपल्याला ईमेल असायला पाहिजे. म्हणजेच काय, युजरने इथे त्याची ईमेल ID टाईप करायला पाहिजे. त्यासाठी आपल्याला टाईप करायला लागेल इनपुट टाईप ईमेल. इनपुट टाईप ईमेल. ओके, त्यानंतर प्लेस होल्डर आपण देऊया याच्यामध्ये. प्लेस होल्डर आपण देऊया याच्यासाठी युअर ईमेल ID. क्लोज करूया. त्याच्यानंतर पुन्हा आपण ब्रेक टॅग देऊया. दिला होता, ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला पुढे याच्यामध्ये काय द्यायचं आहे, सबमिटसाठी इनपुट लिंक द्यायला हवे, म्हणून आपण टाईप करूया इनपुट टाईप याच्यामध्ये सबमिट. याच्यानंतर याच्यामध्ये व्हॅल्यू पण द्यायला हवे आपल्याला, व्हॅल्यू सबमिट. ओके, या प्रकारे आपण हे टेक्स्ट फील्ड टाकलंय, ईमेल फील्ड टाकलंय, त्याचप्रमाणे सबमिटसाठीचं बटन पण ॲड त्याच्यामध्ये केलेलं आहे. मी सेव्ह करतो, बघूया आपला फॉर्म कसा दिसतोय ते. या प्रकारे आपल्याला दिसतंय. सबमिट बटन थोडं जवळ झालंय. आपण इथे अजून एक ब्रेक टाकूया ईमेल फील्ड नंतर. एक ब्रेक आहे, अजून एक ब्रेक. ओके, सेव्ह करतो, बघूया कसं दिसतंय. रिफ्रेश. ओके, नोटिस फाईन. आता याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, यानंतर आपल्याला परत होम पेजला जाण्यासाठी याच्यामध्ये लिंक द्यायला हवी, ती आपण देऊया ए टॅग. ओके, याच्यामध्ये रेफरन्स आपल्याला द्यायला हवा आहे आपल्या इंडेक्स फाईलचा, म्हणून आपण तिथे देतो index.html. ओके, आणि तिथे नाव देऊया होम. सेव्ह करतो, पुन्हा एकदा बघूया कसं दिसतंय. रिफ्रेश. इथे होम दिसतंय, पण जरा थोडं जवळ वाटतंय. आपण त्याच्यामध्ये अजून ब्रेक टॅग ॲड करूया फॉर्म नंतर. ठीक आहे. ओके, आता जरा हे ठीक दिसतंय. आता याच्यानंतर आपल्याला काय करायला लागणार आहे की हे नुसतं बेअरबोन स्ट्रक्चर आहे, याच्यामध्ये आपल्याला थोडं स्टायलिंग केलं तर जरा छान दिसेल फॉर्म. ते आपण आता करूया, स्टाईल ॲड करूया. त्यासाठी आपल्याला काय करायला लागेल, हे टॅगमध्ये जाऊन आपल्याला स्टाईल टॅग ॲड करायला लागेल. आता याच्यामध्ये आपल्याला महत्त्वाची गोष्ट काय आहे की आधीच्या पेजवरती पण आपण बॉडीचे काही किंवा अँकर टॅगच्या काही स्टाईल्स दिलेल्या त्या आपण डायरेक्टली वापरू शकतो, जेणेकरून आपला वेळ वाचेल. इंडेक्स फाईलला जाऊया. याच्यामधून बॉडीचे जे आहेत प्रॉपर्टीज सिलेक्ट केल्या, इथे आलो, इथे त्या टाकल्या. ओके, त्याच्यानंतर पुन्हा एकदा गेलो इथे,
अँकर टॅगच्या प्रॉपर्टीज सिलेक्ट केल्या, कॉपी केल्या, इथे येऊन टाकले. ओके, सेव्ह करतो. बघूया आपला फॉर्म कसा दिसतोय ते. ओके, या प्रकारे दिसतोय. आता फक्त कसं झालं की हा फॉर्म मधोमध आलेला नाही आहे, त्याला थोडं आपल्याला सेटिंग करायला लागेल लेफ्ट मार्जिनचं. ते आपण कसं करायचं ते बघूया. ह्याच्यासाठी आपल्याला काय करायला लागेल, आपल्याला ह्याच्यामध्ये फॉर्मसाठी फक्त ते लेफ्ट मार्जिन सेट करूया स्टाईलमध्येच. फॉर्म मार्जिन लेफ्ट एक थोडं अंदाजाने आपल्याला टाकायला लागेल. एक 550 पिक्सेल्स मी टाकतो. बघूया कसं दिसतंय पेज. रिफ्रेश. नाही झालं तर येस, इथे चुकलंय. फॉर्म झालंय फॉर्म. राईट. कीवर्ड पण बघा कसं हायलाईट होतो. कंट्रोल एस, सेव्ह, आय विल सी. ओके, त्या प्रकारे आपला फॉर्म इथे तयार झालेला आहे की याच्यामध्ये आपल्याला गोष्टी बघता येऊ शकतात. आणि इथे आपण लिंक पण दिली, आपण चेक करून बघूया. माय कॉलेज. ओके, इथे दिसतंय माहिती, कॉलेजची माहिती जी काय आहे ती. त्यानंतर फीडबॅक फॉर्म. फीडबॅक फॉर्मला क्लिक केलं, इथे आहे. इथे आपण काय माहिती भरली नाही आहे. सबमिट बटन क्लिक केलं, एरर मेसेज दिसतं. होम बटनवर क्लिक केल्यावर पुन्हा एकदा आपण आपल्या कॉलेजच्या पेजला जातो. तर अशा पद्धतीने आपले दोन पेजेसची वेबसाईट आपल्यासमोर आता आहे की ज्याच्यामध्ये आपण सगळे डिटेल्स SOP 1मध्ये दिलेले आहेत त्याप्रमाणे केलेले आहेत. फीडबॅक बटन आहे इथे, त्याप्रमाणे आपण फीडबॅक फॉर्मवर जातो. इथेही बाकीची माहिती आपण भरलेली आहे आणि त्याचप्रमाणे माहिती भरल्यानंतर सबमिट बटन पण आपण देऊ शकतो. आणि होमवर क्लिक केल्यावर पुन्हा एकदा आपण आपल्या कॉलेजच्या मूळ पेजवरती, होम पेजवरती, दॅट इज इंडेक्स पेजवरती आपण आता इथे समोर येतो. वेल फ्रेंड्स, होपफुली हा प्रोग्राम कसं करायचा आहे तुमच्या नीट लक्षात आलेलं असेलच. ह्या प्रोग्रामसाठी लागणारा कोड मी डिस्क्रिप्शन लिंकमध्ये देतोच आहे. सो मॅक्झिमम प्रॅक्टिस करा आणि मॅक्झिमम मार्क्स मिळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा अँड स्टे ट्यून्ड. थँक्यू.